नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुरमई फ्राय. चला तर मग सुरमई फ्राय बनवायला आपण सुरुवात करूया. सुरमई फिश आम्ही या ठिकाणी खरेदी करून आणलेलं आहे. आपल्याला दाखवू इच्छितो. आम्ही विकतात ना त्यांच्याकडूनच आम्ही कटिंग करून घेतली. घरी आल्यावर आम्ही स्वच्छ अशी मिठाच्या पाण्याने धुवून घेतले आणि मग नंतर हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मीठ लावून घेत आहोत आणि मग तळून काढायचे. ते मिक्सरच्या पाण्यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण हे सर्व घेतलेले आहेत. आपण पाहू शकता सुरमईच्या ह्या तुकड्यांना आम्ही मीठ आणि कोकम लावून झालेले आहेत. वाटीमध्ये सर्व कोकमाचं पाणी आपल्याला उरलेलं हे गाळून घ्यायचे आहेत आणि ह्या सुरमईच्या तुकड्यांमध्ये थोडीशी हळद घ्यायची. आपण थोडीशी हळद आपण ह्या सुरमईला लावून घ्यायची. आणि मग नंतर मगाशी आपण जे कोथिंबीर, आलं आणि लसूण याचं जे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात केलं होतं ना, ते मिश्रण आपल्याला ह्या सुरमईच्या तुकड्यांना लावायचं आहे. जेणेकरून तळून आपण जेव्हा हे सुरमईचे तुकडे खायला घेऊ ना, तेव्हा खूपच चांगली अशी चविष्ट लागतील आपल्याला हे सुरमईचे तुकडे. साधारणतः 1 ते 2 चमचे मिरची पावडर आपण वापरू शकता. आपल्या चवीनुसार आपण तिखट टाकू शकता. सर्व तुकड्यांना मिरची पावडर आपण लावून घेऊया. सुरमईच्या सर्व तुकड्यांना छान पद्धतीने मॅरिनेट करून या ताटामध्ये ठेवलेले आहे. ताटामध्ये आपण एक काम करूया. 4-5 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, 1 चमचा आणि 2 चमचा बारीक रवा हे मिक्स करून घ्यायचं एकमेकांमध्ये आणि याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा आणि अर्धा 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची आणि जरा मिक्स करून घ्यायचं चांगल्या प्रकारे. जर कमी वाटत असेल आपल्याला रवा तर 1-2 चमचा रवा टाकला तरी चालेल. मिक्स करायचा. कुरकुरीत लागतात फ्राय केल्यानंतर. चला, मिक्स करून झालेले आहे. सुरमईची एक तुकडी आपण ह्या मिश्रणामध्ये आपण छान प्रकारे कोटिंग करून घेऊया आणि बाजूच्या डिशमध्ये ठेवून द्यायचं. सुरमईचे सर्व पीसेस आम्ही कोटिंग करून घेतलेले आहेत. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेत आहोत. तेल जरा टाकलं की त्यामध्ये आपल्याला सुरमईचे तुकडे हळूहळू सोडायचे. सुरमई तळण्यासाठी इथे आम्ही घेतलेले आहे हे सर्व सुरमईचे पीसेस आम्ही कोटिंग करून घेतलेले आहेत आणि ह्या गरम तेलामध्ये आपल्याला एक पीस ठेवायचे आहे. सुरमईची एक तुकडी ठेवायची आहे. चला, एकदा तेलामध्ये सुरमईचे तुकडे फ्राय करण्यासाठी ज्या वेळेला आपण ठेवतो ना, त्या वेळेला आपल्याला किमान 5 मिनिटं ते हलवायचे नाहीये. नाहीतर ते काय होणं, तांदळाच्या पिठाची आणि रव्याची ती कोटिंग सुटू शकते. म्हणून ते हलवायचे नाहीये. त्याला डिस्टर्ब नाही करायचं आहे. आणि एकदा काय फ्राय झाले ना, काय मग जर असं टचअप केलं ना, म्हणजे जर असं टच करून हलवली सुरमईची तुकडे, सुरमईचे पीसेस 5 मिनिटे झालेली आहेत. आपण परतून घेऊया. एक परतून दाखवत आहोत आपल्याला. दुसरा पण तुकडा जो आहे सुरमईचा, जो आपण हलतोय का पाहायचा. अलगद पद्धतीने आपल्याला तो पॅनला चिकटतो, म्हणूनच आपल्याला सावकाश पद्धतीने आपल्याला ते हे करायचे आहे, सोडवायचे. नॉनस्टिक असेल तर नाही चिकटणार. नॉनस्टिक पॅन असेल तर नाही चिकटणार. पण हा नॉनस्टिक पॅन आमचा घरगुती वापरातला आहे. तो खूप जुना झाल्या कारणामुळे त्याचं
कोटिंग गेलेली आहे. चला ही सुद्धा चांगल्या प्रकारे फ्राय झालेली आहे. सुरमईचे सर्व तुकडे आम्ही पॅनमध्ये परतून घेतलेले आहेत, म्हणजे दुसऱ्या बाजूने चांगले असे फ्राय होण्यासाठी आम्ही ते परतून घेतलेले आहेत. परतून म्हणजे हे दुसऱ्या side बाजूने ला टाक. आम्ही फ्राय करून घेतले. आणि दुसरे जे दोन शिल्लक राहिलेले जे आहेत ना सुरमईचे तुकडे, ते आम्ही एका दुसऱ्या बाजूला फ्राय करण्यासाठी ठेवत आहोत. आणि जरासा पॅन जरासा तिरपा करायचा आणि जे दुसरे नवीन दोन टाकलेले सुरमईचे जे तुकडे आहेत ना उरलेले, त्यांना सुद्धा तेल लागेल. सुरुवातीला आपण जे म्हणजे तुकडे या पॅनमध्ये आपण टाकलेले होते ना तळायला, म्हणजे फ्राय करायला, ते चांगल्या प्रकारे खरपूस असे भाजून म्हणजे फ्राय करून झालेले आहेत. चला आपण एका डिशमध्ये हे सुरमईचे तुकडे काढून घेऊया आणि जे उरलेले दोन तुकडे आहेत ना त्यांना फ्राय व्हायला वेळ देऊया थोडा. चला एक एक तुकडी आपण फ्राय केलेली ताटामध्ये काढून घेऊया आणि तळावायचं थोडं. अशा प्रकारे आम्ही सुरमई फ्राय केली आणि आपल्याला या ठिकाणी दाखवली आहे. ही रेसिपी आपल्याला जर आवडली असेल तर नक्की घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.